नमस्कार काव्यरसिको. मनमोहक मराठी मालवणी कवितांमध्ये मी मनमोहन रोगे आपलं स्वागत करतो. मित्रांनो, गेल्या 10-12 वर्षात मोबाईल आल्यावर मला वाटतं 15-20 वर्ष झाली सर्वसामान्य माणसांकडे आपल्याकडे. पण व्हॉट्सअप फेसबुक जे आलं त्याला एक 10-12 वर्ष झाली. पण गेल्या 10-12 वर्षात आपल्याला व्हॉट्सअप म्हणा किंवा फेसबुक, आता ट्विटर वगैरे आहेतच, पण या सर्वसामान्य माणसाला फेसबुक व्हॉट्सअपने अगदी वेडे केले मोबाईलने. व्हॉट्सअप तर सगळेच वापरतात, तुम्ही वापरता, मी वापरतो, कोण कमी जास्त वेळ वापरतो. पण हा सेल्फीचं जे वेड आहे ते विचित्र आहे. कोण कुठे सेल्फी काढेल का भरोसा नाही. आणि आज अशी वाईट परिस्थिती आली आहे की घरातल्या माणसांसुद्धा आपण व्हॉट्सअपवरून निरोप पाठवतो, व्हॉट्सअपवरही संवाद साधतो, फोनही करत नाही. आज फोन फ्री झालेत पण माणूस दुरावला आहे, माणूस जड झाला आहे. असं तर त्याच विषयावरची आजची आपली कविता आहे, व्हॉट्सअप सेल्फीमय झाले जीवन. मित्रांनो, पत्रकार आहेत, आता उपसंपादक नवे शहरचे श्री राजेंद्र घरत यांचं साप्ताहिक होतं. 14 वर्ष त्यांनी साप्ताहिक चालवलं. त्याच्या तपपूर्तीला, साप्ताहिक वार्ताच्या तपपूर्तीला त्यांनी एक स्पर्धा ठेवली होती आणि हाच विषय दिला होता, व्हॉट्सअप सेल्फीमय झाले जीवन. ह्या विषयावर कविता आणि इतर विषय होते, निबंध आणि काही दुसऱ्या स्पर्धा होत्या. त्या स्पर्धेसाठी म्हणून मी ह्या कविता लिहिल्या, त्या 2 कविता लिहिल्या आणि मी दोन्ही कविता त्या पाठवल्या. आज जी आपण कविता ऐकणार आहात त्या कवितेला उत्तेजनाचं पारितोषिक मिळालं आणि दुसऱ्या कवितेला सर्वोत्कृष्ट कविता चे पारितोषिक मिळालं, सर्वोत्कृष्ट कविता ठरली. ती आपण पुढे कधीतरी ऐकू. त्या कवितेचं शीर्षक होतं माणूसही यंत्र झाला आणि ही कविता व्हॉट्सअप सेल्फीमय झाले जीवन. तर आज आपण ती कविता ऐकूया, मराठी कविता. कवितेचं शीर्षक आहे व्हॉट्सअप सेल्फीमय झाले जीवन. बाबा मला उशीर होईल, बाबा मला उशीर होईल हे सांगण्यासही एकाच घरात व्हॉट्सअपचा आधार लागतो आजच्या जमान्यात. बाबा मला उशीर होईल हे सांगण्यासही एकाच घरात व्हॉट्सअपचा आधार लागतो आजच्या जमान्यात. जन्मदिनाच्या शुभेच्छा असो वा यशाच्या कामना, जन्मदिनाच्या शुभेच्छा असो वा यशाच्या कामना, मृत्यूचा शोकही व्हॉट्सअपवरच, मृत्यूचा शोकही व्हॉट्सअपवरच, मुक्या झाल्या भावना, मुक्या झाल्या भावना. प्रत्यक्ष बोलणे, हसणे, रागावणे बंद झाले आता. प्रत्यक्ष बोलणे, हसणे, रागावणे बंद झाले आता. व्हॉट्सअपवरच सारे काही, व्हॉट्सअपवरच सारे काही, नाही होत काही प्रत्यक्षात. कुणी पडे रेल्वेतून नाहीतर नदी सागरात बुडे, कुणी पडे रेल्वेतून नाहीतर नदी किंवा सागरात बुडे, त्याला वाचवणं नव्हे, त्याला वाचवणं नव्हे तर फोटो काढणे आम्ही पुढे. कुणी पडे रेल्वेतून, बघा आता तुम्ही, अपघात झालेले असतात, त्याच्या क्लिप किंवा फोटो ताबडतोब व्हायरल होतात. तेव्हा जे शूट करणारे असतात ते काही वेळा त्याला वाचू शकत असतात, पण तसं होत नाही. म्हणून म्हणतो, कुणी पडे रेल्वेतून नाहीतर नदी सागरात बुडे, त्याला वाचवणं नव्हे पण फोटो घेणं आम्ही पुढे. न वाजताच लाईक, न वाजताच लाईक देतो अनोळखीलाही विश, न वाजताच लाईक देतो, करतो अनोळखीलाही विश. सेल्फीच्या दुनियेत सगळेच झाले सेल्फिश, सेल्फीच्या दुनियेत सगळेच झाले सेल्फिश. गाढवासोबत सेल्फी घेऊ, गाढवासोबत सेल्फी घेऊ नाहीतर घेऊ शवयात्रेत, गाढवासोबत सेल्फी घेऊ नाहीतर घेऊ शवयात्रेत. हजारो लाईक कमेंट मिळती हौशींच्या या जत्रेत, हजारो लाईक कमेंट मिळती हौशींच्या या जत्रेत. कोण म्हणतो मूलभूत गरजा, रोटी कपड्यावर मकान, कोण म्हणतो मूलभूत गरजा, पूर्वी म्हणत होते, कोण म्हणतो मूलभूत गरजा,
रोटी कपड़ा और मकान, नेट लैपटॉप मोबाईल विना सारे जग वाटे सुन सुन। सुख चैन भूक झोप नाती गोती विसरलोय आम्ही। सुख चैन भूक झोप नाती गोती विसरलोय आम्ही। प्रत्येक क्षण व्हॉट्सअप सेल्फीसाठीच, प्रत्येक क्षण व्हॉट्सअप सेल्फीसाठीच जणू जगतो आहे आम्ही। प्रत्येक क्षण व्हॉट्सअप सेल्फीसाठी जणू जगतो आहे आम्ही। धन्यवाद मित्रांनो, ही कविता आवडली तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा। चॅनल सबस्क्राईब केलेलं नसेल तर तो करा। आणि आता परत आपण भेटू 14 फेब्रुवारीला, व्हॅलेंटाईन डे। ह्या व्हॅलेंटाईन डेवर व्हॅलेंटाईन डेसाठी एक खास कविता आपल्यासमोर सादर करणार आहे। बघा, मध्यंतरी 2 वर्षापूर्वी एक वादळ आलं होतं मिठू नावाचं, तर त्या विषयावरचीच कविता आहे। अतिशय विनोदी पद्धतीने सादर केलेली मालवणी कविता आहे आणि कवितेचे शीर्षक असणार आहे मिठू मिठू की मी टू। परत भेटू 14 फेब्रुवारीला व्हॅलेंटाईन डे दिवशी। धन्यवाद।